नमस्कार, मी हेमंत गवरीकर, संचालक करंजा मच्छीमार विविध कार्यकारी सहकारी सोसायटी. आज आपण आलो आहोत करंजा मत्स्यबंदराच्या या साईटवर. आज हे मासेमारी बंदर करंजाला व्हावं हे पिढ्यानं पिढ्या इथं स्वप्न हे मच्छीमार आपल्या उराशी बाळगून होतं. परंतु आज एवढी प्रतीक्षा करून हे आज स्वप्न आज सर्वांच्या समोर आज पूर्ण होताना हे आपल्याला दिसत आहे. आज खरोखर 2015 एक विषय आपण या विषयाची एक चालू झालेला आहे मत्स्यबंदराचा विषय, आणि 2012 या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. त्यावेळी या खर्चाचा मत्स्यबंदराच्या एकूण खर्चाचा इन्स्टिमेंट होता फक्त 68 कोटी, आणि 2012 प्रत्यक्ष कामाची सुरुवात झाली असताना ते समोर आपल्याला दिसत आहे ते ब्रेकवॉटर बांधून 7 कोटींचा खर्च करून तो ब्रेकवॉटर बांधण्यात आला, आणि प्रत्यक्ष नंतर कामाला इथं सुरुवात झाली. पण त्या माध्यमातून ते काम चालू होत असताना तिथं जो सर्वे 2005 केला होता, एक बँगलोरची एक संस्था होती त्यांच्या माध्यमातून, मग त्या संस्थेनं तिथं चिखल होता असं त्यांनी नमूद केलं होतं. परंतु प्रत्यक्ष कामाला जेव्हा 2012 सुरुवात केली तेव्हा तिथं एक हार्ड स्टोन लागला, म्हणून त्याच्या ड्रेसिंग करावं लागत होतं. नंतर त्याची एवढी किंमत वाढली का त्या ठेकेदाराला परस्पर ते जमूच शकत नव्हतं, म्हणून शासनाला त्यांनी कळवलं आणि नंतर काम 2015 बंद झालं. आणि सर्व हे काही प्रोजेक्ट्स होते आणि हे सर्व काही बंदराचा जो प्रोजेक्ट होता आणि त्यामध्ये कुठंतरी मच्छीमार सुखावला जाणार होता, एवढ्या पिढ्यानं पिढ्या मच्छीमारांची जी मागणी होती ती कुठंतरी म्हणजे एकदम थांबल्यासारखी झाली. तेव्हाच महाराष्ट्र सागरी मत्स्यव्यवसाय संघ यांच्या माध्यमातून या उरण विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार श्री मनोहर शेठ भोईर यांच्या नेतृत्वाखाली या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांना 15/3/2015 रोजी सागरी मत्स्यव्यवसाय संघाचे पदाधिकारी आणि आमदार साहेब स्वतः जाऊन मंत्रालयामध्ये भेट घेऊन या मत्स्यबंदराची उभारणी करण्यासाठी परत एकदा प्रक्रिया चालू करण्याची विनंती केली. आणि जो नमूद केला होता पहिला खर्च जो 68 कोटीचा तो पुन्हा त्याची इन्स्टिमेंट पूर्ण निधीची तरतूद करण्यासाठी पुन्हा एक विनंती केली 2015 सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत, कारण हा प्रकल्प मुळात सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अखत्यारीत येत असल्यामुळे त्यांनाच पूर्ण करण्याची जबाबदारी होती. परंतु सार्वजनिक बांधकाम खाता हे सक्षम नसल्याकारणानं त्यांनी तसे नमूदही केले, म्हणून माननीय मुख्यमंत्री व राज्य शासनाच्या मत्स्यव्यवसाय विभागाच्या मंत्र्यांनी वेळोवेळी आमदार मनोहर शेठ भोईर साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि मागणीनुसार मंत्रालयामध्ये शासकीय बैठका घेऊन सदरबाबतचा निधीची उपलब्धता करण्यासाठी 50% महाराष्ट्र शासन आणि 50% हे केंद्र शासनाच्या अखत्यारीमध्ये येऊन ते संपूर्ण प्रकल्प पूर्ण करण्याची जबाबदारीसाठी एकूण 3-4 वेळा आज आमदार मनोहर भोईर साहेबांच्या नेतृत्वाखाली शासकीय बैठका मंत्रालयामध्ये पार पडल्या. आणि त्या अनुषंगाने जो 50% जो 75 कोटीचा जो एकूण निधी होता तो केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि 75 कोटीचा निधी हा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून उभारून हा 150 कोटीचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प जो आज रायगडच नव्हे तर नवी मुंबई, ठाणे, मुंबई, मुंबई उपनगर या 5-4 जिल्ह्यातील मच्छीमारांसाठी एक सुवर्णसंधी आज जी आपल्या दारामध्ये आली होती ती आज कुठेतरी आपल्या डोळ्यासमोर त्याची ती पुरी परिणीभूती होत आपल्याला दिसत आहे. 2017 जेव्हा एक शिष्टमंडळ महाराष्ट्र सागरी मत्स्यव्यवसाय संघाच्या माध्यमातून या देशाचे कृषीमंत्री नामदार राधामोहन सिंग साहेबांना भेटले आणि या संदर्भामध्ये निधीची तरतूद करण्यासाठी जी विनंती केली तेव्हा त्यांनी तिथं स्पष्ट असे नमूद केले की कृषी मंत्रालयाकडे निदान या योजनेसाठी तरी कोणताही निधी आता तरी उपलब्ध होऊ शकत नाही, निदान या आर्थिक वर्षामध्ये तरी. त्या माध्यमातून आज मनोहर शेठ भोईर साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि मागणीनुसार या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, मत्स्यव्यवसाय मंत्री नामदार जानकर साहेब असतील, राज्यमंत्री श्री अर्जुन खोतकर साहेब असतील, यांच्या सतत यांच्याशी पाठपुरावा करून आज आमदार मनोहर भोईर साहेबांनी महाराष्ट्र शासनाचा 75 कोटी रुपयाचा निधी आज या महत्वाकांक्षी प्रकल्पाला मिळवून देण्यास भरपूर मोठं सहकार्य केलेलं आहे. आणि आमची मच्छीमार समाज तसेच महाराष्ट्र राज्य मच्छीमार सहकारी संघ तसेच करंजा मच्छीमार संस्था तसेच समाज बांधव हे कायमचे आमदार मनोहर शेठ भोईर साहेबांचे ऋणी राहतील. आज संपूर्ण समाजाचे ते पिढ्यान पिढ्याचे स्वप्न साकार होणार आहे, त्यासाठी माझं मत शिवसेनेला, माझं मत आमदार मनोहर शेठ भोईर साहेबांना, माझं मत धनुष्य बाणाला. जय महाराष्ट्र.